निष्ठेचे पाईक वैभव नाईक. आळंदीत संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीच्या प्रस्थान सोहळ्यासाठी जमलेल्या वारकऱ्यांवर शिंदे फडणवीस सरकारच्या पोलिसांकडून झालेल्या लाठी हल्ल्याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली कणकवली तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. डोक्यावर सफेद टोपी, हातात टाळ, भगवे झेंडे, निषेधाचे फलक आणि विठू नामाचा जयघोष करीत कणकवली शिवसेना मध्यवर्ती कार्यालय ते तहसील कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. वारकऱ्यांवर हल्ला करणाऱ्या सरकारचा निषेध असो, शिंदे फडणवीस सरकारचा निषेध असो, खोके सरकारचा निषेध असो, अशा घोषणा देण्यात आल्या. महाराष्ट्रातले वेगवेगळ्या भागातले हजारो लोक आषाढी वारीच्या निमित्ताने येतात. याचवेळी वारकऱ्यांवर पोलिसांनी लाठीचार्ज केला. ही घटना महाराष्ट्रातील पहिलीच घटना आहे. क्षुल्लक गोष्टीवरून लाठीमार करण्याचे काम शिंदे फडणवीस सरकारने केले आहे, याचा आम्ही निषेध करतो. खरं तर कोरोनाच्या कालावधीत यात्रा सुरू राहिल्या पाहिजेत यासाठी उद्धवजींनी वारकऱ्यांना अभिप्रेत असे काम केले. कुठल्याही वारकऱ्याला त्रास न होऊ देता काम केले होते. आज हिंदुत्ववादी सरकार म्हणून जे सांगत आहेत त्यांनीच वारकऱ्यांवर लाठीमार करावयास लावले. आज आमदार वैभव नाईक यांच्यासारख्या वारकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या संवेदनशील लोकप्रतिनिधीकडे बघून नक्कीच वारकऱ्यांनी देखील आपले दोन्ही कर जोडले असतील. निष्ठेचे खरे पाईक आपले वैभव नाईक. निष्ठेचे खरे